पिंपळगावला शेतकऱ्याच्या आंदोलनात आय पी एस अपराजिता अग्निहोत्री यांची एंट्री पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो आडत्याचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांचे अंदाजे अडीच कोटी रुपये बाकी असल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी काल मंगळवार दिनांक अकरा मार्च रोजी सकाळी आठ वाजल्यापासून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटवर धरणे आंदोलन सुरू केले होते जोपर्यंत शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे भेटत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही असा इशारा शेतकऱ्यांनी दिला होता दुपारपर्यंत यावरती कुठलाही तोडगा निघालेला नव्हता परंतु दुपारनंतर पिंपळगाव बसवंत पोलीस ठाण्याच्या प्रभारी पोलीस अधिकारी आयपीएस अपराजिता अग्निहोत्री यांनी घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला तसेच येत्या पंधरा मार्च रोजी मार्केट कमिटीच्या ऑफिस समोर बाजार समितीचे सभापती तसेच संचालक मंडळ तसेच संबंधित शेतकरी यांची बैठक घेऊन यावरती पर्याय काढो अशा प्रकारचे आश्वासन आय पी एस अग्निहोत्री यांनी शेतकऱ्यांना दिले त्यांच्या शब्दाला मान देऊन सकाळपासून सुरू असलेले धरणे आंदोलन शेतकऱ्यांनी मागे घेतले आहे आता पंधरा मार्च रोजी या संदर्भात काय तोडगा निघेल हे बघणे महत्वाचे आहे राजेंद्र पवार न्यूज पॉइंट मराठी पिंपळगाव बसवंत जिस बात पे आज धंडा देना धंड देने बैठे आप लोग जो उस दिन मेरे पास भी ऑफिस में आके मेरे पास बातें की थी। मैंने उस दिन भी यही बोला था और मैं आज भी दोबारा यही बोल संवैधानिक तरीके से करेंगे जल्दी सोल्यूशन मिलेगा गैर संवैधानिक तरीके से कुछ नहीं होगा संवैधानिक तरीके से न्याय को मानते हुए आगे बढ़ने में क्या तरीका निकाला हमने पंद्रह तारीख की ये मीटिंग ये मीटिंग में हम हमारे जितने भी सवाल है उन सवालों का क्लियर जवाब उस जवाब के हिसाब से हम आप सभी की जो जितनी भी प्रॉब्लम है वो सब सुलझाने की कोशिश करेंगे पर तब तक सिर्फ ये तीन दिन तक इंतजार करेंगे मीटिंग का इसमें आप में से किसी को मेरे से कोई सवाल है तो एक एक करके पूछेंगे मीटिंग का टाइम मैं क्लियर करके बताती हूँ कोई भी एक आप में से चाहे आप आ जाइए मैं सर से भी बात करके रखूंगी और टाइम और कहाँ पे मीटिंग होनी है ये भी आप लोग को बता दूंगी अभी क्योंकि एम एल सर यहाँ पर नहीं है वो मुंबई में मीटिंग में है तो इसीलिए हम सिर्फ डेट फाइनल कर पाए पर टाइम और जगह ये दोनों फाइनल करके कर बताने की जिम्मेदारी मेरी